हाय मित्रांनो, मी उदय शिवगण, आपले कोकण या यूट्यूब चॅनल मध्ये मित्रांनो तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत। हे बघा मित्रांनो, आम्ही आता रस काढून घेतलेला होता आंब्याचा, आंबे कापून याच्यामधून हे केलेला होता बारीक करून, आता मिक्सर मध्ये बारीक केलेलं आहे। तुम्ही बघू शकता एकदम मस्त ज्यूस त्याचा झालेला आहे, आणि किती घट्ट आहे बघू शकता तुम्ही। हे बघा किती घट्ट आहे तो। त्याच्यामध्ये पाणी वगैरे नाही मित्रांनो टाकायचं, फक्त आंब्याचाच रस पाहिजे। आंबे कापून वगैरे त्याच्यामध्ये, किंवा रायवली असतील तर रायवली का आंब्याचा रस, आणि त्याला आता मिक्सर लावून बारीक केलेलं आहे। आणि आता या टोपामध्ये गरम करायचा मित्रांनो, गरम यासाठी करायचा, थोडा घट्ट पण होतो, थोडा नॉर्मल गरम करायचा, एकदम असं बॉईल व्हायला ठेवायचं नाही, थोडा नॉर्मल। आणि सुकायला मित्रांनो लवकर सुकतो तो, मदत होते लवकर सुकायला, हे बघू शकता तुम्ही किती घट्ट आहे तो। चलो किती रस आहे, ज्यूस आहे ना, मँगो ज्यूस दोन तीन चार, हाँ भरपूर आहेत ना मित्रांनो। हे बघा आता हे आपण आता गरम करायचंय गॅस वरती। गरम झाल्यानंतर पुढची प्रोसेस मित्रांनो मी दाखवतो तुम्हाला, बघू आपण कसे करतात ते। मित्रांनो राहिलेलं असतं याच्यामध्ये पाणी बिणी टाकून घ्यायचं नाहीये, नाहीतर तुम्ही नाहीतर तुम्ही बोलाल की याच्यामध्ये पाणी टाकून ओतून वगैरे घेऊ का त्याच्यामध्ये, तर मित्रांनो पाणी बिलकुल टाकायचं नाही आहे, पाणी त्याच्यामध्ये थोडं पण ॲड करायचं नाही, जे ओरिजिनल आहे तेच पाहिजे। पाणी टाकलं तर ते कडक नाही होणार मित्रांनो, एकदम पातळ होणार आणि ते चिपकणार प्लेटला। तर बघू गॅसवरती आपण चालू करू, हा बघा मित्रांनो गरम होतोय, आता स्लो वरती करायचा आहे तो, कारण फास्ट करायचं नाही, घट्ट आहे त्याच्यामुळे तो बुबुळे येऊन बाहेर उडतो, म्हणजे असं बबुल मोठा असं येऊन बाहेर उडण्याची शक्यता असते। हे बघा मित्र घेऊन आले आता, आणि अनुष्का बनवते आता प्लेटला, आपण थोडं तेल लावून घेतलेलं आहे, थोडं थोडं घ्यायचंय, त्याला असं पसरून घ्यायचंय, चमच नाही पसरलं तरी चालेल बद्दल, हा असं हे करून घ्यायचं। पण मित्रांनो प्लेटला तेल लावायला विसरू नका, तेल लावायचंय, तेल लावलं तर चिपकणार नाही ते। थोडे गुटल्या गुटल्या राहतात मित्र, कलंबाचे आंबे आहेत ना, आणि थोडे रायवल आहेत त्याच्यामध्ये मिक्स केलेले आहेत आम्ही, कारण यावर्षी कलंबाचे आंबे कमी आहेत मित्रांनो, म्हणून त्याच्यामध्ये थोडे रायवली मिक्स केलेले आहेत। मम्मीच आहे, हा कुठला हो गो मागे वरचे ठेवतो, आपण जर त्याला काहीतरी ठेवावं लागेल, सपोर्ट तिथे नाही ठेवायचं। अजून एवढं राहिलंय मित्रांनो, अजून एक तर दोन बनतील अजून त्याच्यामध्ये, मला वाटतं टोटल चार बनतील। आता असं तेल लावून घ्यायचं,
मित्रांनो आम्ही आता टोटल 3 घातले काय काय बनवतात ते हा मँगो ज्यूस आहे सनूला माहिती नाही अजून ते काय आहे ते पहिल्यांदाच बघितलंय त्याने हे बघा आमचे 4 झाले ते एक छोटा आलाय तर हे बघा मित्रांनो हे टोटल आमच्याकडे 3 आणि हे 4 आणि आपल्याला आता घालायचंय मित्रांनो इथे बाहेर सुकच घालायचंय हे बघा इथे बाहेर घालणार आम्ही या पत्र्यावरती घालणार आहेत उन्हामध्ये हे बघा मित्रांनो आता आपण याच्या पत्र्यावरती टाकलेले आहेत सुकसे आणि हा आपण आता त्याच्यावरती कपडा टाकतोय कपडा याच्यासाठी मित्रांनो की माती वगैरे काय त्याच्यावरती जाऊ नये त्यासाठी कपडा टाकलेला आहे हे बघा मित्रांनो हे असे काढायचे असतात हे आता आमचे साठे आता सुकलेले आहेत नॉर्मल तर हे साईडने थोडं असं सुरीच्या साह्याने थोडा काढून घ्यायचं आहे हे बघा असं काढायचं आणि उलटी पलटी मारून पुन्हा सुकसे घालायचे हे मित्रांनो आता चांगले सुकले आहेत जरा हे बघा हे मस्त एकदम याची भाकरी झालेली आहे ही जी आपण साठे त्यांना बोलतो हे बघा हे पण तसंच करून घ्यायचं आहे साईडने सुरीने एक जरा एक काट मारून घ्यायचे कारण चिपकलेलं असतं साईडला बघा एका दिवसामध्ये मित्रांनो झालंय आपण काल घातलेलं होतं दुपारी हे बघा दोन्ही एकदम मस्त एकदम झालेले आहेत आणि हे आता आपलं तिसरं आहे हे मला वाटतं जास्त जाड घातलेलं आहे हे होणार नाही आहे कारण हे अजून नरम आहे तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये असं थोडा हे होत आहे कारण हे जाड आहे मित्रांनो जास्त उरला होता ते प्लेट आमच्याकडे कमी होती त्यामुळे आम्ही याच्यामध्येच घातलं जास्त होतं ते थांबा गोड लागलं खायला बघतो गोड आहे ना म्हणजे चालू पण झालं खायला खूप मस्त लागतं मित्रांनो आणि कोकणातले हे मस्त आपला पापड बोललात तरी काही हरकत नाही आंब्याचा पापड आहे आणि आपल्या इकडे ते साठच बोलतात आंब्याचे साठ हे बघा पण तेल लावायला विसरू नका मित्रांनो तेल लावलात तर असं मस्त एकदम येतं तेल लावा आणि बघू शकता हे मस्त आम्ही आता पलटी मारलेली आता परत आज सुकच घालणार आणि नंतर मग एक दिवस आज सुक उन्हामध्ये सुकणार नंतर मग कपड्यामध्ये ते परत सुकवायचं आहे आणि याच्यावरती कपडा टाकून सुकवा म्हणजे मस्त आतल्या आत एकदम ऊन पण जोरात लागत नाही म्हणजे जळून वगैरे असं बोलतात ना जळत नाही ते उन्हामध्ये कपड्यामध्ये कपडा असल्यामुळे ते एकदम कमी कमी त्याला उष्णता भेटते आणि घाण पण जात नाही मित्रांनो म्हणजे जसं धूळ वगैरे माती वगैरे गावच्या ठिकाणी जरा धूळ वगैरे असते त्याच्यामुळे ती पण जात नाही तुम्ही बघू शकता एकदम फ्रेश आहेत एकदम बघा एकदम फ्रेश आहेत तर मित्रांनो अशी साठा आपण कोकणामध्ये घालतो आणि हे आता झालेले आहेत मित्रांनो आता ही सुकच घाला आणि दुसऱ्या दिवशी नंतर खायला पण चालू करू शकता या ठेवू शकता तुम्ही फ्रीजमध्ये किती महिने ठेवा 6 महिनेही राहतात हे फ्रीजमध्ये 6-7 महिने पण राहतात कडक होतात मस्त एकदम हे बघा आता आम्ही परत सुकच घालणार आहेत
आणि हे आता झालेले आहेत मित्रांनो, तर अशी ही साठ बनवली जातात। आणि याच्यानंतर मित्रांनो अशी हे बघा, हे मी तुम्हाला दाखवतो, हे बघा, हे कपड्यामध्ये अशी आता सुकज घातलेली आहेत। हे बघा इथे तुम्ही बघू शकता याच्यामध्ये, हे बघा साठ आहेत, मी तुम्हाला दाखवतो, कपडा आहे फ्रेश चांगला एकदम। आणि हे साठ याच्यामध्ये आता कपड्यामध्ये घातले आहेत, हे बघा, हे बघा, हे मित्रांनो साठ आहे, तुम्ही बघू शकता। तर हे असे बनवले जातात, तर हे आता कपड्यामध्ये सुकणार आहेत। हे असे ठेवून याच्यावरती कपडा ठेवला आहे आणि या कपड्याला आता क्लिप लावलेत, हे बघा। तर याच्यामध्ये साठ आता आतमध्ये आहेत, ते आरामशीर आता सुकतील, त्याच्यावरती धुळी बसणार नाही आणि उन्हाचं हलकं ऊन त्यांना भेटणार आहे, त्यामुळे एकदम सॉफ्ट होणार आहे ते। आणि मित्रांनो असेच व्हिडिओ नवीन नवीन घेऊन भेटेल, आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तर कमेंट्स करा, आणखीन चॅनलवरती नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, आणि भेटू असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बाय बाय।